नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। आज आपण बघणार आहोत थालीपीठ। साध्या सरळ सोप्या पद्धती आहेत ह्याच्या। आता आपण इथं पिठं घेतलेली आहेत। आता ती कशी आणि केवढी घ्यायची ती सांगते मी तुम्हाला। हे ज्वारीचं पीठ आहे। ज्वारीचं पीठ बाकीच्या पिठांच्या पेक्षा जरा जास्त घ्यायचं। हा असा मी मोठा बाऊल घेतलेला आहे, हा भरून घेतलेला आहे। तांदळाचं पीठ त्याच्यापेक्षा थोडंसं कमी, गव्हाचं पीठ पाऊण वाटी घेतलेलं आहे मी, आणि डाळीचं पीठ एक छोटी वाटी भरून घेतलेली चालते। मीठ, हळद हे मी ओल्या मिरच्या हिरव्या, लसूण आणि कोथिंबीर याची वाटण करून घेतलेली आहे। आपल्याला चवीनुसार आपल्याला जसे तिखट लागते किंवा कमी तिखट लागते त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यात हिरव्या मिरच्या घालू शकता। हे जिरा धनापूड, कोथिंबीर, हिंग, तेल आणि पाणी। आता आपण एक परात घेऊया आणि त्यामध्ये हे सर्व पिठं चाळून घेऊया। सर्व पीठ आपण मिक्स करूया। पहिला आपण हे वाटण केलेले सगळे घालूया। हळद 1 चमचा भरून, जिरा धना पावडर 2 चमचे, हिंग, हिंग अगदी थोडीशी, आणि चवीनुसार मीठ। आणि आता आपण कोथिंबीर यात आपण सगळं घालून घेतलेलं आहे। मळून घेऊया। याचा आपण असं मळून घेतलेलं आहे सगळं, मगाशी सांगितल्याप्रमाणे असं आता घट्ट पिठाचा गोळा करून घेतलेला आहे। आता आपण गॅसवर नॉनस्टिक तवा मी घेतलेला आहे, त्याच्यावर आपल्याला एक असं झाकण लागतं, ताट पण झाकलं तर चालतं। तर तुम्हाला ते कसे करायचे ते दाखवलं। असं आपल्या घरात सुती कापड किंवा आपला रुमाल आपल्याला घ्यायचा आहे। आता आपल्याला ओला करायचा आहे पाण्याने, म्हणजे जेणेकरून आपले हे चिकटणार नाही। लाटणं सुद्धा ओले करून, त्यात जरा जास्त पाण्याचाच वापर आहे। आता आपण त्याचा एक छोटा गोळा करून घेऊया। थोडं पाणी घेऊया। पाण्याचाच हात लावायचा आहे ना, जेवढं हाताने आपल्याला मोठं करता येईल तेवढं मोठं करून घ्यायचं, थापत थापत, आणि हळूवारपणे असं लाटायचं। मी कशी लाटते आहे आणि करते आहे ते बघा।
एकदम हळूवार फोलार याच्यावरून लाटणं फिरवायचं आहे. आणि जरी हे चिकटलं तरी पाण्यानं आणि परत व्यवस्थित होऊन जातं ते. आता आपण तव्याला असे तेल लावून घेऊया. वरून पाणी लावायचं आहे. सगळीकडून व्यवस्थित पाणी लावून घेतल्यावर हळूहळू हे कापड त्याच्यावरून सोडून घ्यायचं आहे. थोडंसं तेल आणि त्याच्यावर झाकण ठेवून थोडासा मोठा गॅस करायचा. आता मी असा एक आणि अजून एक करून घेतलेला आहे. आता हा आपला पहिला भाजलेला आहे. दुसरा पण आपला तयार झालेला आहे. ही आपण उसळ माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली असाल, काळा वाटाण्याची उसळ.